नमस्कार, मी शेख सिमरन मराठवाडा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व नवीन अपडेट पाहण्यासाठी आजच आमच्या YouTube चॅनल मराठवाडा न्यूज ला सबस्क्राइब करा, तसेच मराठवाडा न्यूज पोर्टल ला भेट द्या। सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 वर भीषण अपघात झालाय। 2 महिला व एकाच बीड येथे रुग्णालयात उपचार सुरू। गेवराई तालुक्यातील बागपिंपळगाव येथे रात्री 9 वाजेच्या दरम्यान हा अपघात झाला असून यामध्ये एक जण जागीच ठार तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत। सदरचा अपघात हा चालकाचे नियंत्रण सुटल्याने चारचाकी गाडी डिवायडरवर आदळल्याने झाला आहे। जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यासाठी स्थानिकांनी मदत केली असून घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम बोडके, अमोल खटाणे व महामार्ग पोलीस तसेच IRBचे कर्मचारी दाखल झाले होते।